IGFBP3 या जनुकावर प्रदूषणाचा होणारा परिणाम. हे जीन ग्रोथ रिलेटेड म्हणजे पोटातल्या बाळाची वाढ होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असं जीन आहे. पण प्रदूषणामुळे जो दाह इन्फ्लमेशन निर्माण होतो त्यामुळे हे IGFBP3 जनुक हे कमी सक्रिय होतं आणि त्याचा परिणाम म्हणजे बाळाची वाढ मंदावते. म्हणजेच प्रदूषणामुळे बाळाच्या वाढीसाठी सतत काम करत असणाऱ्या नैसर्गिक यंत्रणांमध्ये अडथळे येतात आणि हे फक्त माणसांपुरतं मर्यादित नाही आहे. तर संशोधकांनी उंदरांवर सुद्धा अभ्यास केला. त्यांनी उंदरांना प्रदूषणाच्या संपर्कात आणलं आणि काय झालं तर पिल्लांची संख्या कमी झाली, प्लेसेंटाच्या कार्यात अडथळा निर्माण झाला आणि गर्भाची वाढ मंदावली. आणि इतकंच नाही तर जन्मानंतर मेंदूच्या विकासात सुद्धा बदल झाल्याचं दिसून आलं. म्हणजेच वायू प्रदूषणाचे हे परिणाम फक्त बाळाच्या जन्माच्या वेळी नाही तर त्याच्या पुढच्या आयुष्यावरही प्रभाव टाकतात हे या संशोधनातनं सिद्ध होतं.